हे लागू खानदेशवाला रॅपली तुना घर ऊन तुनी माले बी देखा नाही चहा पाणी ले बी विचार नाही मी काय सांगू तुमले दादा स्वना आता बोलू बी काय मी समजिल्या तुम्ही मी गहू तटे मी रिश्तेदार ना तटे तटे दखिली न त्यासनी माले जाय पेवाले बलानी पण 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 पाणी बिनी पिच्या माले काही नाही सांग त्यासनी मानी बिनी जिद्दा आते मी काय करू हा तुम्ही सांगा हा तुम्ही सांगा अशा लोकेशले काय करू घर येऊ देऊ का नको आते तुम्ही सांगा बोला सांगा आते काय करू मी मना घर ही सन मना घर चाय पाणी पी सन माले द्वी त्यासना घर जाई बी सन माले काय विचारत नाही चहा नाही पाणी नाही काही नाही खाना नाही कोणी बी